रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्याचा शिवसेनेला विरोध नाही, तर खासदार विनायक राऊत यांच्या उमेदवारीला विरोध आहे, असे प्रतिपादन भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य अतुल काळसेकर यांनी आज कणकवली येथे केले। तसेच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेनेने आपला उमेदवार अद्याप निश्चित केलेला नाही, त्यामुळे श्री राऊत हे कदाचित राज्याच्या कॅबिनेटमध्ये देखील असू शकतात, असे ते म्हणाले। काल आंगणेवाडी जत्रेच्या पार्श्वभूमीवर संपर्क मंत्री रवींद्र चव्हाण साहेब हे जिल्ह्यात आले होते। त्यांनी कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत। 100% युतीचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं। पण गेले 5 वर्षांमध्ये विनायक राऊत साहेब निवडून आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय त्यांच्याकडनं दिला गेला नाहीये आणि ही सत्य परिस्थिती। मी जिल्हाध्यक्ष 2 वर्ष असताना ते खासदार होते आणि या 2 वर्षांमध्ये अनेक पत्र राऊत साहेबांना खासदार निधीसाठी दिलेली आहे। टेलिफोन ॲडवायझरी कमिटीसाठी नावाचं असेल। एकतर्फी शिवसेनेचे खासदार आणि भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदींचा त्यांच्या विजयामध्ये कोणताही वाटा नाही, अशा पद्धतीचं संपूर्ण त्यांचं वागणं होतं आणि कार्यकर्त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अत्यंत पोटतिडकीने, म्हणजे या मतदारसंघात प्रमोद जठारांनी किंवा तिकडे बाळ मानेंनी, मी स्वतः आम्ही खूप त्यांच्यासाठी काम केलं की ते निवडून येण्यासाठी प्रयत्न केले। हे प्रचार प्रमुखच मी होतो, तिकडे बाळ माने प्रचार प्रमुख होते। त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ते शल्य आहेच का ह्या खासदारांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय दिला नाही। चांगलं बोललं आणि चांगलं वागणं याच्यावर कार्यकर्ता खुश होऊ शकत नाही। कार्यकर्त्यांना आपापल्या गावातल्या विकास कामांसाठी निधीची गरज असते आणि तो निधी देताना ऑलवेज विनायक राऊतांनी पक्षपाती भूमिका घेतलेली आहे। त्यांनी नेहमीच आपलं झुकतं माप शिवसेनेला दिलं, कारण त्यांच्या लक्षात नाही आलं की निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तेवढ्याच पोटतिडकीने त्यांच्यासाठी नव्हे तर नरेंद्र मोदींना त्यांचं मत झालं नाही म्हणून त्यांच्यासाठी काम करत असतो। त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आत्ता अत्यंत अडी आहे। माननीय राज्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी या सर्व कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यांच्याशी आम्ही संवाद साधतो आणि या सगळ्या विषयामध्ये काय करायचं असं ठरवतोय। माझ्या हिशोबाने उमेदवार अजून नक्की झालेला आहे शिवसेनेचा, पण आमचा राग जो आहे विनायक राऊतांवर आहे। आणि नाणारच्या इथे नाणार प्रकल्प होण्यामागे सगळ्यात जर मोठं कोणाचं जो योगदान असेल तर भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार प्रमोद जठार यांचं मोठं योगदान आहे। आणि त्याच्या मागचं कारणच होतं आहे की आज आम्ही राजकीय नेते म्हणून आमच्याकडे जी लोक आमच्याकडे येतात त्यातले अनेक लोक जी असतात ते आम्हाला आमच्या पोरात काहीतरी चिटकवा अशी सांगणारे असतात। कोकणातली सगळ्यात मोठी समस्या, कोकणातलं जो शिक्षित तरुण आहे हा नोकरी व्यवसायानिमित्त कोकणातनं सोडून जातो। इतर मतदारसंघाची लोकसंख्या वाढते, मतदारांची संख्या, आमच्याकडे मतदारांची संख्या कमी होते। हे कोकणाच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे। पण आपला बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्यात लोक बाहेरची लोक येऊ नये किंवा लोकांना नोकऱ्यानिमित्त इथे येऊ नये यासाठी शिवसेना या प्रकल्पाला विरोध करते। मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करणारा हा प्रकल्प आहे, त्यामुळे हा प्रकल्प झाला पाहिजे अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे। त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, मुख्यमंत्र्यांकडे सांगणं केलेलं आहे की नाणार प्रकल्प हा रद्द केला तर का रद्द करणार तुम्ही? खरोखर त्या ठिकाणी विरोध आहे का? एक काही जणांचा विरोध म्हणजे हा प्रकल्पाला विरोध नाहीये। त्यामुळे एकदा लोकांकडे जा, लोकांना विचारा हा प्रकल्प खरोखर रद्द करायचा आणि ज्या प्रकल्पामुळे कोकणामध्ये लाखो नोकऱ्या निर्माण होणार आहे असा प्रकल्प रद्द करू नये अशी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे आणि ही भूमिका आमची कायम राहणार। त्या भूमिकेचा विरोध हा बेगडी विरोध आहे असं वाटतंय का तुम्हाला? शिवसेना घाबरते। शिवसेनेला असं वाटतं की आपलं मतांचं गणित चुकेल की काय कोकणामधलं नाणार प्रकल्प झाल्यामुळे। जो कोकण पॉकेट आहे ते पॉकेट आपल्या हातातनं जाईल का भविष्यामध्ये, या भीतीपोटी शिवसेनेचा नाणारला विरोध आहे।